समजा आपल्या समोर एक एकदम भारी बाय वन गेट वन फ्री ऑफर आली. एखादी अशी गोष्ट जी आपल्याला खूप हवी आहे आणि ती अगदी मोफत मिळते. हां, आणि कुणाला नाही आवडणार मोफत मिळायला. अगदी. पण समजा त्या ऑफरच्या खाली अगदी बारीक अक्षरात अटी आणि शर्तींमध्ये एक ओळ लिहिली आहे. याची खरी किंमत आपली मानसिक शांती असेल. बापरे! आपण ती ऑफर घेऊ का? बहुधा नाही, आपण 2 पावलं मागेच सरकू. पण गंमत म्हणजे गुंतवणुकीच्या आणि पैशांच्या जगात आपण सगळेच रोज हीच ऑफर स्वीकारत असतो. आणि आपल्याला त्याचा पत्ताही नसतो? एक्झॅक्टली. आजच्या या विशेष सखोल विश्लेषण सत्रात सर्वांचं स्वागत आहे. आज आपण याच एका भन्नाट आणि डोळे उघडणाऱ्या संकल्पनेचा वेध घेणार आहोत. हो, आणि आपला आजचा विषय आहे आर्थिक यशाची लपलेली किंमत. बरोबर. आज आपण द सायकोलॉजी ऑफ मनी या जगप्रसिद्ध पुस्तकातील नथिंग इज फ्री म्हणजे जगात काहीही मोफत नसते या संकल्पनेवर आधारित अत्यंत रंजक नोट्सचा आधार घेत आहोत. खरं तर ही एक अशी चर्चा आहे जी आर्थिक स्थैर्य शोधणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने ऐकायलाच हवी. नक्कीच. आपण सगळेच कुठेतरी फ्री गोष्टींच्या शोधात असतो. पण या विश्लेषणाचा मुख्य उद्देश हा समजून घेणे आहे की आर्थिक जगात यश मिळवण्यासाठी जी किंमत मोजावी लागते ती नेहमी रुपयांच्या स्वरूपातच मोजली जात नाही. अगदी बरोबर. ती एका वेगळ्याच चलनात मोजली जाते. आणि या चलनाची ओळख होणे हाच आर्थिक साक्षरतेकडे जाणारा सर्वात प्रभावी मार्ग आहे. मग ह्या प्रवासाची सुरुवात कुठून करायची? मला वाटतं जेव्हा आपण आर्थिक यश असा शब्द उच्चारतो तेव्हा डोळ्यांसमोर काय येतं? मोठे आकडे, वाढता बँक बॅलन्स, उत्तम परतावा. बरोबर. आणि ह्या सगळ्या झगमगाटात आपण अर्थशास्त्राचा एक अतिशय मूलभूत नियम पूर्णपणे विसरून जातो. तो म्हणजे ह्या जगात देवाणघेवाणीशिवाय काहीही घडत नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीची एक किंमत असतेच. हो. आजच्या या स्रोताने याच वास्तवावर प्रकाश टाकला आहे. आर्थिक यशाची एक निश्चित किंमत असते, पण ती आपल्याला दिसत नाही, कारण ती नेहमीच्या चलनात मोजता येत नाही. म्हणजे सर्वात आधी आपल्या मानसिकतेतील एका मोठ्या त्रुटीकडे लक्ष वेधणे गरजेचे आहे. आणि ती त्रुटी म्हणजे मोफत मिळण्याची आपली आवाजवी अपेक्षा. अगदी अचूक. स्रोतात खूप स्पष्टपणे मांडले आहे की मानवी मेंदूला फ्री ऑफर्स आणि फ्री डील्स भयंकर आकर्षित करतात. हो ना. म्हणजे वास्तवात आर्थिक जगात कोणतीही गोष्ट पूर्णपणे मोफत नसते हे आपल्याला माहिती असतं, पण रोजच्या जीवनात आपण विसरतो. नक्कीच विसरतो. आता बघा ना, आपण रोजच्या जीवनात अनेक मोबाईल ॲप्स अगदी मोफत वापरतो. आपल्याला वाटतं की त्यासाठी आपण खिशातून एकही रुपया दिलेला नाहीये. आपण भारी डील मिळवली असा आपला समज असतो. तिथेच तर खरी मेख आहे. त्या ॲपसाठी थेट पैसे दिले नसले तरी आपला वैयक्तिक डेटा, आपला वेळ आणि आपली एकाग्रता हीच तिथे मोठी किंमत असते. बापरे, हे तर आपण विचारातच घेत नाही. होय. फ्री हा शब्द मुळातच एक अत्यंत हुशारीने तयार केलेला भ्रम आहे. जेव्हा एखाद्या गोष्टीला पैशाचा टॅग नसतो तेव्हा आपण ती गोष्ट मिळवण्यासाठी इतर कोणती ना कोणती अदृश्य किंमत मोजतच असतो. म्हणजे वेळ आणि ऊर्जा. हो, कधी-कधी वेळ, कधी ऊर्जा, तर कधी संयमाच्या स्वरूपात. आता समजा आपण एखादी मोफत वस्तू मिळवण्यासाठी दुकानात तासनतास रांगेत उभे राहतो. वस्तू मोफत मिळते. पण जे 4 तास तिथे खर्च होतात त्याचीही एक किंमत असतेच ना. हे अगदी बरोबर आहे. पण इथेच मला एक प्रश्न पडतो. विचारा ना. पैशांची किंमत मोजणं खूप सोपं आहे. 100 रुपयांची वस्तू 100 रुपये देऊन विकत घेता येते. बरोबर. पण जर आपण पैशांनी किंमत मोजत नाहीये तर वेळ, एकाग्रता आणि संयम या अदृश्य गोष्टींची किंमत मोजायची कशी? हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. कारण बँकेच्या खात्यात 2 किलो संयम जमा करता येत नाही किंवा बॅलन्स शीटवर 5 तास वेळ अशी नोंद करता येत नाही. अगदी खरंय. या अदृश्य गोष्टींची किंमत मोजण्याची अर्थशास्त्रात एक विशिष्ट पद्धत आहे. याला ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट किंवा गमावलेल्या संधींची किंमत असं म्हटलं जातं. अच्छा, ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट. हो. जेव्हा एखादा व्यक्ती एखाद्या विशिष्ट गुंतवणुकीत आपला पैसा अडकवतो तेव्हा तो फक्त तो पैसा गुंतवत नसतो. तो आपली मानसिक शांती आणि ऊर्जापणाला लावत असतो. म्हणजे जेव्हा आपण फ्रीचा नाद सोडून मूल्य आणि देवाणघेवाण या व्यावहारिक दृष्टिकोनातून विचार सुरू करतो तेव्हा खरी सुरुवात होते. एक्झॅक्टली. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी त्यामागील अदृश्य किंमत ओळखता येणे
हे एका परिपक्व गुंतवणूकदाराचं सर्वात मोठं लक्षण आहे. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या फ्री वाटणाऱ्या गोष्टीच्या मागे धावतो तेव्हा आपण नकळतपणे आपली मानसिक शांती खर्ची घालत असतो. बरोबर. आता हाच धागा पकडून विचार केला तर प्रत्यक्ष गुंतवणुकीच्या जगात ही किंमत कशी वसूल केली जाते? म्हणजे तुम्हाला शेअर बाजार किंवा म्युच्युअल फंड्स बद्दल म्हणायचंय का? हो, कारण जेव्हा आपण बाजारात पैसे गुंतवतो तेव्हा सुरुवातीला सगळं सुरळीत वाटतं, पण नंतर अचानक चित्र बदलतं आणि आपला पोर्टफोलिओ लाल रंगात दिसायला लागतो. आणि तो बदलणारा टप्पाच या संपूर्ण खेळाचा सर्वात निर्णायक भाग आहे. कसं काय? स्रोताने इथे एका अतिशय प्रभावी संकल्पनेचा प्रवेश करून दिला आहे. जर गुंतवणुकीत यश मिळवायचे असेल तर बाजारातील अस्थिरता, ज्याला आपण व्होलॅटिलिटी म्हणतो, अगदी तेच, ती अस्थिरता सहन करावीच लागते. बाजार वर खाली होत असताना घाबरून जाऊन चुकीचे निर्णय न घेणे हीच ती मोठी किंमत आहे. म्हणजे ही अस्थिरता ही दुसरी तिसरी कोणतीही गोष्ट नसून ती या आर्थिक प्रवासाची फी आहे. संपत्ती निर्माण करण्यासाठी मोजावे लागणारे ते एक शुल्क आहे. फी. पण जेव्हा बाजारात घसरण होते आणि कष्टाचा पैसा डोळ्यादेखत 20 किंवा 30% कमी होताना दिसतो, तेव्हा ती फी अजिबात वाटत नाही. मग काय वाटतं? तो एक भयंकर मोठा दंड वाटतो. म्हणजे असं वाटतं की आपण काहीतरी मोठी चूक केली आहे आणि त्याची शिक्षा आपल्याला मिळते. हं, आणि म्हणूनच लोक घाबरतात. हो ना? त्या क्षणी डोक्यात फक्त एकच विचार येतो की इथून कसं बाहेर पडायचं, आपला पैसा कसा वाचवायचा. हाच तो मानसिक गुंता आहे जो सोडवणे अत्यंत गरजेचा आहे. हा दृष्टिकोन मुळातून समजून घेण्यासाठी मी एक साधं उदाहरण देते. सांगा ना. समजा एखाद्या व्यक्तीने सिग्नल तोडला किंवा वाहतुकीचा नियम मोडला तर त्याला दंड भरावा लागतो, बरोबर? हो, फाईन लागतो. तो दंड म्हणजे एक शिक्षा असते. आपण काहीतरी चुकीचं केले आहे असा तो संदेश असतो. दंड भरताना मनात राग, पश्चाताप आणि अपराधीपणाची भावना असते. नक्कीच असते. आता याच्या अगदी उलट परिस्थितीचा विचार करूया. समजा एखाद्या अम्युजमेंट पार्कमध्ये किंवा मोठ्या थीम पार्कमध्ये जायचंय. तिथे जाण्यासाठी तिकीट काढावं लागतं. ते तिकीट काढताना किंवा ती फी भरताना मनात अपराधीपणाची भावना असते का? अजिबात नाही. उलट तिथे एक उत्साह असतो. बरोबर ना? हो, आपल्याला माहीत असतं की आपण मज्जा करण्यासाठी, एका चांगल्या अनुभवासाठी आणि त्या थ्रिलसाठी ती फी देत आहोत. तिथे आपण काही चूक केली असं वाटत नाही. अच्छा. ती संपत्ती निर्माण करण्याच्या प्रवासात प्रवेश मिळवण्यासाठी द्यावी लागणारी फी आहे. क्या बात आहे. हे खूपच छान समजावून सांगितलं तुम्ही. थँक्यू. जेव्हा बाजार खाली जातो तेव्हा अनेक गुंतवणूकदार त्याला दंड समजून घाबरतात आणि गुंतवणुकीतून नुकसान सोसून बाहेर पडण्याचा अत्यंत चुकीचा निर्णय घेतात. पण जर त्यांनी याला फी समजलं तर ज्या दिवशी या चढउतारांना दीर्घकालीन परताव्यासाठीची एंट्री फी मानली जाते त्या दिवशी असे घाईचे आणि चुकीचे निर्णय घेतले जात नाहीत. हे खरंच डोळे उघडणारं आहे. दंड आणि फी मधला हा मानसिक फरक समजला तर खूप गोष्टी सोप्या होतील. अगदी. इथे मला विमानातील टर्ब्युलन्सचं एक उत्तम उदाहरण आठवतंय. अरे वा, सांगा की. जेव्हा आपण विमानात असतो आणि विमान अचानक हवेत हादरू लागतं तेव्हा आपण प्रवासी घाबरून विमानातून बाहेर उड्या मारत नाही. हा, नक्कीच नाही. आपण आपला सीट बेल्ट लावतो आणि शांत बसून राहतो, कारण आपल्याला माहीत असतं की हा प्रवासाचा एक नैसर्गिक भाग आहे आणि वैमानिक आपल्याला सुरक्षितपणे खाली पोचवेल. खूपच समर्पक उदाहरण. पण पैशांच्या बाबतीत आपण अचानक स्वतःलाच वैमानिक समजायला लागतो आणि थोडं जरी विमान हादरलं तरी घाबरून बाहेर उडी मारण्याचा प्रयत्न करतो. अगदी अचूक बोललात. विमानात बसल्यावर माहिती असते की हे धक्के प्रवासाचा भाग आहेत, पण स्वतःचा पैसा गुंतवलेला असताना मानवी स्वभाव या तर्कशुद्ध विचारावर मात करतो. असं का होतं? कारण माणसाचा मेंदू हजारो वर्षांच्या उत्क्रांतीतून अशा प्रकारे विकसित झाला आहे की तो कोणत्याही नुकसानीच्या शक्यतेला थेट जीवघेण्या धोक्याचा इशारा मानतो. याला लॉस अवर्जन म्हणतात. नफा मिळवण्याच्या आनंदापेक्षा नुकसान होण्याचं दुःख मेंदूला जास्त तीव्रतेने जाणवतं. अच्छा, म्हणूनच बाजारातील अस्थिरतेची फी भरणं हे गणितापेक्षा मानसिकदृष्ट्या जास्त कठीण असतं. 100%. आता इथे एक मोठा प्रश्न निर्माण होतो. जर बाजारातील अस्थिरता ही फी आहे आणि ती भरून शांत बसण्यातच शहाणपण आहे, हे गणिताच्या पातळीवर इतकं स्पष्ट आहे, तर मग ते आचरणात आणणं इतकं अवघड का जातं? आपण सगळेच रातोरात श्रीमंत करणाऱ्या योजनांकडे इतक्या सहज का आकर्षित होतो? याचं मूळ पुन्हा आपल्या मेंदूच्या रचनेतच दडलेले आहे. मानवी मेंदूला त्वरित मिळणारे बक्षीस खूप आवडते, ज्याला आपण इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन म्हणतो. अगदी तेच. माणसाला आजचा आनंद उद्यावर ढकलणे फार कठीण जाते.
म्हणूनच लोकांना पटकन पैसा कमवायचा असतो. आणि या घाईपायी अनेक जण जास्त जोखीम असलेल्या संधींकडे ओढले जातात. हो, आणि शेवटी मोठ्या नुकसानीच्या रूपात त्याची जबर किंमत चुकवतात. त्यांना वाटतं की ते बाजाराला फसवून पटकन बाहेर पडू शकतील. म्हणजे जलद नफ्याचा मोह हा आपल्या नैसर्गिक प्रवृत्तीचा भाग आहे. पण जे खरोखर यशस्वी गुंतवणूकदार असतात ते या प्रवृत्तीवर मात कसे करतात? स्रोतामध्ये असं स्पष्ट म्हटलंय की जो व्यक्ती संयम ठेवतो त्यालाच शेवटी चांगला परतावा मिळतो. संपत्ती वाढण्यासाठी वेळ लागतो. पण हे नेमकं कसं काम करतं? बघा, दीर्घकालीन गुंतवणूक ही एका महाकाय वृक्षाच्या वाढीसारखी असते. जेव्हा जमिनीत बी पेरले जाते तेव्हा सुरुवातीचे काही महिने किंवा वर्ष जमिनीच्यावर काहीच दिसत नाही. आपल्याला वाटतं काहीच होत नाहीये. पण आतल्या आत मुळांची वाढ अतिशय वेगाने आणि भक्कमपणे होत असते. गुंतवणुकीत कंपाऊंडिंग म्हणजेच चक्रवाढ व्याज अगदी असंच काम करतं. बरोबर. सुरुवातीला त्याची ताकद अजिबात दिसत नाही, पण पुरेसा वेळ दिल्यास ते भांडवल आश्चर्यकारक वेगाने वाढतं. आणि जे जलद नफा शोधणारे लोक असतात ते काय करतात? ते वारंवार बी उकरून बघण्याचा प्रयत्न करतात आणि त्यातच स्वतःचं मूळ भांडवल धोक्यात आणतात. बापरे, हे खूपच भारी उदाहरण आहे. या उलट यशस्वी गुंतवणूकदार केवळ आपला वेळ देतो आणि कंपाऊंडिंगला शांतपणे काम करू देतो. पण मला वाटतं इथेच आपला एक मोठा गैरसमज होतो. कोणता? आपण लहानपणापासून ऐकत आलोय की कष्ट करा, सतत काहीतरी करत राहा, थांबला तो संपला. हो, हे तर आपण सगळेच ऐकतो. त्यामुळे जेव्हा गुंतवणुकीच्या जगात संयम हा शब्द येतो तेव्हा अनेकांना तो निष्क्रियतेचा समानार्थी शब्द वाटतो. गुंतवणूक करताना काहीच न करणे हे आपल्या कष्टाळू स्वभावाच्या पूर्णपणे विरुद्ध जातं. आपल्याला वाटतं की आपण सतत चार्ट्स बघितले पाहिजेत, रोज काहीतरी खरेदी विक्री केली पाहिजे. म्हणजे तरच आपण खऱ्या अर्थाने काम करत आहोत असं वाटतं. हो, संयम म्हणजे नुसतं हात बांधून बसणं असा तो आपला एक समज असतो. हा एक अतिशय सुंदर आणि महत्वाचा मुद्दा मांडलात तुम्ही. गुंतवणुकीच्या जगात संयम म्हणजे आळशीपणा किंवा निष्क्रियता नक्कीच नाही. मग काय आहे? उलट ती एक अत्यंत जाणीवपूर्वक आणि प्रचंड ऊर्जा घेणारी सक्रिय कृती आहे. सक्रिय कृती. हो, जेव्हा सगळीकडे भीतीचं वातावरण असतं, बाजार पडत असतो आणि बातम्या नकारात्मक असतात, तेव्हा काहीही न करण्याचा निर्णय, स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे हे जगातील सर्वात कठीण काम असते. त्यासाठी प्रचंड मानसिक ऊर्जा लागते. खरंय, रातोरात श्रीमंत होण्याच्या योजना आकर्षक वाटतात, कारण त्या आपल्याला या शांत राहण्याच्या मानसिक त्रासातून आणि भावनिक संघर्षातून वाचवण्याचं खोटं आश्वासन देतात. म्हणजे त्या आपल्या इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनच्या कमकुवत दुव्यावर बोट ठेवतात तर. अगदी तसंच. याचाच अर्थ असा की बाजारातील अस्थिरतेत तग धरून राहण्यासाठी आणि जलद नफ्याचा मोह टाळण्यासाठी केवळ आर्थिक ज्ञानाची गरज नसते. बरोबर. किंवा नुसते ताळेबंद वाचता येण्याची गरज नसते. एका वेगळ्याच ताकदीची गरज असते, ज्याकडे बहुतांश लोक दुर्लक्ष करतात. आणि ती ताकद म्हणजे काय? मानसिक ताकद. मला वाटतं आपण आपल्या चर्चेच्या एका अतिशय निर्णायक टप्प्यावर आलो आहोत. स्रोतांनी हा मुद्दा अत्यंत ठळकपणे मांडलाय. होय. की आर्थिक यशासाठी खिशात पैसे असण्यापेक्षा डोक्यात स्थिरता असणं जास्त गरजेचं आहे. निश्चितच. या संपूर्ण विश्लेषणाचा गाभा याच एका मुद्द्यात सामावलेला आहे. जर संपत्ती निर्माण करणे फक्त गणिताच्या सूत्रांवर अवलंबून असते तर जगातले सगळे गणितज्ञ आणि अर्थतज्ञ आज अब्जाधीश असते. अगदी बरोबर. पण तसं नाहीये ना. जो व्यक्ती आपल्या भावनांवर नियंत्रण मिळवतो, नुकसानीच्या प्रचंड भीतीमध्येही तार्किक विचार करू शकतो आणि बाजाराच्या प्रवाहाविरुद्ध जाऊन स्थिर राहू शकतो, तोच शेवटी जिंकतो. जेव्हा बाजारात मोठी घसरण होते तेव्हा स्प्रेडशीट किंवा गणित कामी येत नाही. तेव्हा कामी येते ती फक्त मानसिक ताकद. अगदी. म्हणजे हे एखाद्या खेळाडूच्या प्रशिक्षणासारखं झालं. कसं काय? आपण सगळे तासनतास फायनान्शियल मॉडेलिंग शिकण्यात घालवतो, कोणत्या कंपनीचे शेअर्स घ्यायचे याचा अभ्यास करतो. पण प्रत्यक्ष मैदानात गेल्यावर जेव्हा परिस्थिती बिघडते तेव्हा आपल्याच मनाला कसं सावरायचं हे आपण शिकलेलो नसतो. खूप छान तुलना केलीत तुम्ही. संख्या आणि आकड्यांपेक्षा भावनांचे व्यवस्थापन हेच खऱ्या अर्थाने सर्वात मोठं भांडवल आहे. आणि ही मानसिक कसरत करणे म्हणजेच आर्थिक यशाची ती अदृश्य किंमत चुकवणे. बरोबर. अगदी तंतोतंत. जेव्हा एखादा गुंतवणूकदार हे वास्तव मनापासून स्वीकारतो की यशासाठी एक निश्चित किंमत असते आणि ती किंमत पैशात नाही तर भावनिक स्थिरतेच्या स्वरूपात द्यावी लागते, तेव्हा तो स्वतःला एक मोठ्या प्रवासासाठी खऱ्या अर्थाने तयार करत असतो. क्या बात आहे. भीती आणि लोभ या दोन अत्यंत शक्तिशाली मानवी भावना आहेत.
या भावनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी लागणारा संघर्ष हीच ती फी आहे जी बाजाराला द्यावी लागते. खरंय? नथिंग इज फ्री या वाक्याचा खरा अर्थच हा आहे की जे काही मौल्यवान आहे त्यासाठी स्वतःचा एक अंश खर्ची घालावाच लागतो. आजच्या या सखोल विश्लेषणातून मिळालेले धडे खरंच विचारांची दिशा बदलणारे आहेत. नक्कीच. जर आपण या संपूर्ण चर्चेचा अर्क काढला तर 4 प्रमुख गोष्टी अतिशय ठळकपणे समोर येतात. कोणत्या 4 गोष्टी? पहिली गोष्ट म्हणजे या जगात फ्री असं काहीही नसतं. प्रत्येक गोष्टीची एक अदृश्य किंमत असतेच आणि ती मोजावीच लागते. बरोबर. दुसरी गोष्ट, बाजारातील अस्थिरता हा गुंतवणुकीचा दंड नसून ती संपत्ती निर्माण करण्याच्या अम्युजमेंट पार्कची फी आहे. अतिशय महत्वाचा मुद्दा. तिसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन आणि जलद नफ्याचा मोह टाळून कंपाऊंडिंगला वेळ देणे. आणि चौथी गोष्ट, या सर्व प्रवासात निष्क्रिय वाटणारा संयम आणि मानसिक ताकद हीच यशाची खरी किल्ली आहे. आणि एक सांगू का, हे 4ही मुद्दे केवळ शेअर बाजारासाठीच मर्यादित नाहीयेत. अच्छा. हो ना, ते आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर लागू होतात. करिअरमधील यश असो, एखादा व्यवसाय उभा करणं असो, किंवा अगदी वैयक्तिक नातेसंबंध जपणे असो. बरोबर आहे. प्रत्येक मोठ्या आणि शाश्वत यशासाठी वेळेची, संयमाची आणि मानसिक स्थिरतेची किंमत मोजावीच लागते. तिथे शॉर्टकट शोधणे किंवा सर्व काही विनासायास मिळेल अशी अपेक्षा ठेवणे नेहमीच महागात पडते, नाही का? नक्कीच. दीर्घकालीन यश हे नेहमीच सातत्य आणि भावनिक संतुलनाची मागणी करते. अगदी खरंय. हा दृष्टिकोन नक्कीच खूप काही बदलून टाकणारा आहे. पण आजची ही चर्चा इथे संपत नाहीये. हो. आपल्या स्रोताच्या शेवटी एका अत्यंत कुतूहल निर्माण करणाऱ्या नवीन विषयाची चुणूक दिली गेली आहे. कोणता विषय? तो विषय म्हणजे पैसे आणि गुंतवणुकीबाबत प्रत्येकाची विचारसरणी वेगळी का असते. हा खूपच रंजक प्रश्न आहे. म्हणजे बघा ना, एकाच घरात वाढलेले 2 लोक पैशाबाबत अगदी टोकाचे वेगळे निर्णय का घेतात? कोणाला जोखीम घ्यायला आवडते तर कोणाला सुरक्षितता का हवी असते? हो, प्रत्येकाचा पैशाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा त्यांच्या भूतकाळातील अनुभवांवरून आणि वाढलेल्या परिस्थितीवरून तयार झालेला असतो. अगदी. हा विषय मानव मानसशास्त्राच्या आणखी खोलवर जाणारा आहे, त्यामुळे त्यावर चर्चा करणे अत्यंत रंजक ठरेल. आपण हा विषय पुढील एखाद्या विश्लेषणासाठी नक्कीच राखून ठेवूया. हो, नक्कीच. तर आजच्या या सखोल विश्लेषणाचा समारोप करताना आपण पुन्हा एकदा आपल्या सुरुवातीच्या उदाहरणाकडे वळूया. बाय वन गेट वन फ्री वाली ऑफर. हो, तीच. आपण त्या ऑफरबद्दल आणि तिची किंमत म्हणून मानसिक शांती याबद्दल बोललो होतो. आता हे अगदी स्पष्ट झाले आहे की आर्थिक जगात मिळणाऱ्या प्रत्येक नफ्यामागे मानसिक संघर्षाची एक पावती जोडलेली असतेच. बरोबर. त्यामुळे सर्व श्रोत्यांसाठी जाता जाता विचार करण्यासाठी एक अंतिम आणि महत्त्वाचा मुद्दा. काय आहे तो? जर आर्थिक यशाची खरी किंमत ही मानसिक स्थिरता आणि मानवी भावनांवरचे नियंत्रण असेल, तर जगातले जे सर्वात यशस्वी गुंतवणूकदार मानले जातात ते केवळ आकडेमोडीत हुशार नसून ते खऱ्या अर्थाने मानवी मानसशास्त्राचे मास्टर्स असतात का? बापरे, हा खरंच खूप मोठा विचार आहे. ते मार्केटला ओळखण्यापेक्षा स्वतःच्या मनाला जास्त चांगल्या प्रकारे ओळखत असतील का? यावर नक्की विचार करा. अगदी विचार करण्यासारखीच गोष्ट आहे ही. एका नव्या आणि रंजक विषयाच्या सखोल विश्लेषणात आपण लवकरच भेटू. तोपर्यंत नवनवीन गोष्टी शिकत रहा आणि विचार करत रहा. आणि तुमचा वेळ आणि संयम योग्य ठिकाणी गुंतवत रहा. धन्यवाद.